तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग मध्ये आणि कोकणी शिवाय या चॅनलवर. कुठे गेला पिल्लू? पिल्लू पिल्लू बोल. पिल्लू आमचं सकाळ सकाळ पेपर खातोय. तर आज सोमवार आहे, ऑफिसला आहे आणि आज नाश्त्याला मस्तपैकी बनतंय काय, शेवयाची खीर. इकडे मस्तपैकी दूध तापून घेतलंय आणि थँक्यू. इकडे आलेले गोवर्धन घी आणि तिकडे ड्रायफ्रुट्स कट केले आणि जी तिकडे दिसते ती शेवयाची शेवया शेवया त्याची बनणार आहे खीर. ओके, पिल्लू पडलाय तिथे शेवयाची बनणार खीर. तर आता आपण बघूया कशी बनते. आता हे काय घी टाकल्यानंतर आलेलं आहे शेवयाची खीर. घीच आहे ना? यस, शेवया आले. शेवया पुरी दुकानात भेटतात, तुम्हाला पाहिजे तेवढ्या घ्या. आम्ही सगळ्या निरकून बिरकून घेणार बघा, सोडणार नाही एक पण. घे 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 सगळं घे. एक राहिली. तर याच्यामध्ये मस्तपैकी घी मध्ये थोडीशी गरम करायची, हलकी हलकी लाल कलर येईल असा ना. थोडंफार मला माहिती आहेच. आज तुम्हाला दाखवतो मी शेवयाची खीर. मस्तपैकी अमूल दूध घ्यायचं, हे अर्धा लिटर आहे. किती टाकायचं ते बघायचं, तुम्हाला आवडेल ते दूध घ्या. आणि मस्तपैकी जरा घी मध्ये गरम करायची, एकदम एकनिष्ठ करून अशी, एकजीव करून अशी मस्तपैकी अशी गरम करायची. चोऱ्या होणार नाही याचा, सगळ्यांनी खातेदार घी बाळा. आणि आता ही गरम होऊ दे, मग बघू आपण परत. तर मित्रांनो, शेव मस्त गरम झाल्या, लाल लाल झालेली आहे शेव. थोडस मोबाईल आणि आता याच्यामध्ये येणार आहे दूध. पिल्लू बघ. तर आता दूध टाकायचं आहे याच्यामध्ये. फायनली दूध उचललंय आणि दूध जातंय मध्ये, आणि मध्ये गॅस करायचा आणि दूध टाकायचं. भाई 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 भाई, लांब जाऊ, लांब लांब लांब. आणि हे दूध असं उड्या बुडबुड्या करतं, घाबरायचं नाही. ओके, चमच्याने ढवलायचं, ढवळा ढवळा असं मिक्स करायचं. छान पिल्लू. आणि मस्त पैकी दूध टाकायचं, लिमिटेड टाका, त्याप्रमाणे शेव गेल त्याप्रमाणे. पण आम्ही अर्धा लिटर सर्व टाकले आहे. सगळ्यात लागणार आहे ना ते. एक प्लेट मध्ये, ती छोट्या प्लेटच्या शेवयामध्ये अर्धा लिटर दूध. आणि मस्त पैकी आता थांब ना, पहिला जरा जरा थांब ना जरा. पिलू थांब, मामा व्हिडिओ घेतोय ना. हे आमचं असं असते बघ. ताई हा बघ, फ्रीज उघडतो बाय, हा बघ, हा सगळ्या कॅडबरी घेतो. हा बघ गाईज, हा माझ्याकडे पुरावा आहे. बाय बघणार बघ तू, मम्मी बघणार तुझ्या. आणि नंतर टाकायचे ड्रायफ्रुट्स कट केलेले, काजू बदाम पिस्ता याच्यामध्ये गेलेलं आहे. आणि मस्तपैकी आता हे बाजूचं जे दुधाचं मले असते ते पण घ्या, मिक्स करा. काय नाही, चव येईल बाकी काय नाही. तर बघा मस्तपैकी आता बनणार आहे. आणि आता हे किती वेळ ठेवायचं? झाकण मारायचं की असंच ठेवायचं? असंच ठेवायचं. किती मिनिटं? किती कड होईल तोपर्यंत. तुम्हाला जशी पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्याप्रमाणे घ्या. मला बघा किती गरम झालं. कोणाला पातळ पाहिजे, घट पाहिजे, तसं त्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. आणि आता झाले सगळं टाकून. ह्याच्यावर तुम्ही साखर पण टाकायची. सॉरी, साखर घ्यायची. साखर येणार, मग केसर पण टाकू शकतात ना. केसर पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, असं काय नाही. आता ह्याच्यामध्ये साखर किती चम्मच येते ते बघू आपण. तर 1 वाटी येते, 2 वाटी की वाटीत घेते, वाटीत येते. वाटीत साखर काढून घ्या. आणि अर्धी वाटी ह्याच्यामध्ये टाकायची साखर. अर्धी वाटी साखर गेलेली आहे. आणि मस्तपैकी आता ह्याच्यामध्ये तिकडे थांब. एक 5-10 मिनिटं आपण ठेवून देऊ स्लो गॅसवर, कढी असतोपर्यंत. बनवल्यानंतर बघूया. आता आम्ही आता बनवलं बघा. ह्याने खाल्ली कॅडबरी, खाल्ली. हे बघा ह्या छोट्याने, ठीक आहे, फ्रीज मधनं घेऊन. तर चला नंतर बघूया बनवल्यानंतर. वेलची पावडर मला काही गरम झालं, 1 मिनिट. आणि ह्याच्यामध्ये जी लास्टला आलेली ती म्हणजे वेलची पावडर आम्ही घरी बनवलेली आहे मम्मीनी. त्याच्यामध्ये कसं आणि सुगंध पण येईल, मग त्यामुळे आम्ही टाकले वेलची पावडर. राईस तर तयार होते 5-6 मिनिटं जसं पाहिजे. तर मित्रांनो, खीर आपली झालेली रेडी. आणि काजू बदाम आलेला आहे याच्यामध्ये. पिल्लूच्या याच्यामध्ये काजू बदाम दिसतो मला, आणि मला पण काजू बदाम पिस्ता नाही दिसत आहे. हा बघा दिसला. तर चला आता शेवयाची खीर खाऊन बघूया आपण. हा गरम आहे, ते छान आहे, मस्त झाले, एकदम परफेक्ट झालेले आहे. गरम लागले पण छान आहे. तो संपवतो, ऑफिसला जातो ना, ऑफिसवर आलो भेटूया आपण. ओके, मिल करतायत पिल्लूला हे दोघे जण.
हा? उद्या आणतो हा तुला. हा उद्या भेटणार ना कॅरम. कुठे कुठे बघितलं? ते दुकानात होते. तेव्हा मी दुकानात होती. पिल्लूला फसवतात दुकान गाईच. नाही बघितलं. हा? तोंड बघू किती हसतंय. पहिले एक स्माइल दे. चल आपण दुकानात मग. एक मोठी स्माइल पाहिजे. बघू बघू मामी बघू. उठ, मामी उठ, लवकर मामी लवकर. उठ. चला आता 1 क्लोज युअर आईज. हा खुर्चीत बस तिकडे. क्लोज युअर आईज. इथे बस बाबाच्या बाजूला बघायचं नाही. हे डोळे बंद करायचे, डोळे बंद करायचे काय बाबा. cheating हा? डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद. उघडले तर मग दिसणार ना कॅमेरा. No cheating का? हा नो चिटिंग. No cheating. बस बस. 1 2 3. भाई ओपनिंग पिशवी खोलली तर मम्मी सारखी फाडायला. हा एक्साइटमेंट बघा भाई. एक्साइटमेंट. पिशवी ठेव, आपल्याला होईल गावी जायला. काय बोला. एक्साइटमेंट. गावी जायला पिशवी होईल बाई गावी जायला. आंब्याला होती ना बाबा. ए वाय. एकदम पेशन्स कॅरम वाल्याला आम्ही ना 2 स्ट्रायकर घेतले. आम्ही 1 देत होता, आम्ही 2 घेणार. पावडर पण घेतली. बिचारा म्हणे परत येऊ नका इथं. ए पिशवी गेली जा. अरे गावी न्यायचे आंबे आणायला. तिकडे. आता कसला आंबा आणि कसलं काय. आता गाणे तर नका. ती पावडर आहे ती साईडला ठेव. ती साईडला ठेव ते पाहू. नको घेऊ. ओ बा ओपनिंग शायनिंग आहे, शायनिंग आहे. चलो राखा घेतला, चॉकलेट घेतला. पप्पा असते दाखवले. तुम्ही बघून नाही घेतलं. आता भाऊजींनी पहिला डाव लावलेला आहे. हे काय हे काय होतं? आमच्या भाषेत सोंगट्या. कॉइन्स. सोंगट्या. काय किंग कुठे बाई. किंग तो बादशाह. ज्याच्याकडे किंग तो बादशाह. काय कुठचा कलर आहे तो? ए पिंक कलर आहे. हॅपी काय ओय इकडे बघ. हॅपी इकडे बघ. ती पावडर आहे. हॅपी हॅपी. पिल्लू खुश झालाय गाईच. बाई काय कारण की भाऊजींनी आणलाय पिल्लूसाठी कॅरम. काय मीच आणलाय गाडीवरून, मीच. बरं. अहो इथून गाडी लावल्या फक्त कॅरम हातात घेतली ती पिशवी. हे बघ अशी झाली. अरे लय वजन आहे. काय कॅरमचं वजन आहे तुम्ही बघितलं ना. किती वजन आहे याचं? काय हा बघा पावडर लावाय. बघ. हे माझा पहिला डाव, माझा पहिला डाव. हे माझा पहिला डाव. थांबा कॅरमचा बादशाह आलाय. थांबा या. हे हा बघा काय करतोय. हा बघा पावडर लावतोय कॅरमला. येते का तुला. बस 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 बस. बस ती राहू द्या आता. वर्ष टेकवायची द्या. बाई 2 दिवस टिकली म्हणजे झालं. लाव सगळीकडे लाव, अशी नाही सगळीकडे लावायचे, मग ह्याच्याने लावायचे. ह्याच्याने असं घासायचं. सगळे शिकवताय त्यांना. कॅरम किती दिवस टिकल तेच मला नव्हतं वाटतं. त्याला आम्ही खेळायला आलोय ऋतूने आम्ही. हा काय मग जुनी आठवण आली आम्हाला. बस पहिले कॅरम खेळायचे दोघं. सांगेल बाप्पा थांब ना. बस झाली एवढी. आम्ही लुडो खेळत होतो. लुडो खेळत आम्ही. निघाली बाहेर ए बाई निघाली. जागेवर बस ना. असं कुठं पण नाही बसायचं. अबो तो कशाने खेळतोय. कवड्याने खेळ. ए भाई दे ना, घेऊ दे ना माझ्याकडे. अरे यार त्याने काय केलं माहिती हे सोंगटी तुटलेली दिली त्याच्याकडनं घे बदलून. तूच दे आता. हे बघ पण ह्याला पण चिंकायला लावून दिले फेविस्टिक. ही जाणार कशी. हे बघून नाही आणलंय, बघितलं ताईने आणलंय आमच्या. लय मारीन तुला. हा? चल हे बघ असं मारायचं बस. काही देतच काढलं ना भाऊजी. त्याचं कसं मारायचं भाऊजी. थांबा. असंच मला पण पटवलंय त्याने. असतं बा असतं. भाऊजी म्हणजे झोप आले मला. तुला भेटवलं काय नाही. तू यायची इथे गरबत नाच. बाई सच बाहेर आ रहा है, सच बाहेर आ रहा है. असं बरं ना, बोलाय करू नको पुढे. सगळे बघतात आता आपण. काय सच बाहेर आ रहा है. अशा गेम बघून सगळ्यांच्या हिस्ट्री बाहेर पडतात. थांबा तुमची पण एकदा हिस्ट्री घे. मित्रांनो ताईने दिलेली आमच्या मस्तपैकी मँगो बासुंदी. तुम्ही तेव्हा बघितली ती आता आम्ही खातोय. कारण की नॉनव्हेजचे डे आले. आता इकडे आता मस्तपैकी आम्हाला वाटेत भेटणार. इकडे चालू आहे आमची मुंबई इंडियन्सची मॅच. ज्यात आमचे रोहित भाऊ फॉर्म मध्ये आलेत. आणि आजच्या मॅच मध्ये ते खेळतायत. आणि सूर्य काय करतोय मला कळत नाही. त्याचे आज मुंबई जिंकते भाई 3-4 मॅच नंतर. इकडे आणि इकडे पिहू पण आलेला मॅच बघायला. का बोलतो पिहू. काय पिहू आमचा काय बोलतो त्याला फ्युचर क्रिकेटर. तर बघा तर हे बासुंदी आता मी खातो ना अशी डायरेक्ट पितो. थांबा सुरके पिओ सुरके पिओ.
मस्त आहे, मस्त आहे. खरंच छान केलंय. कशी बनवली ती तिच्या चॅनलला आहे, तिच्या चॅनल डिस्क्रिप्शन मध्ये आहे, जाऊन बघू शकता. मस्त, एक नंबर. तर मित्रांनो, आज झाले थोडासा छोटूसा रेसिपी ब्लॉग. तर शेवयाची खीर बनवले ऋतूनी मस्तपैकी घरी नाश्त्याला. तर तुम्ही बघितलेच ब्लॉगमध्ये. आणि शिवला आणलाय ताईने कॅरम. तो आम्ही ऑफिसवरून येता येताच तो ताईने ऑर्डर दिलेला, तो आला. तर छान असा कॅरम आणलाय, त्याची मजा मस्ती केली. नंतर काही शूट नाही झालंय, थोडी मॅचच बघितले. रोहित शर्माची बॅटिंग सगळ्यांना, कोणाला आवडेल, सगळ्यांना आवडतं. 45 हिटमॅन. तर मस्त बॅटिंग बघितली, मजा आली आणि मॅच पण घेतले. तर अशा प्रकारे झालेला आजचा व्लॉग. ठीक आहे. तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.